I just had a crush on this girl for like good 3.5 years and I was crazy like. पण आय गेट अ वियर्ड सॅटिस्फॅक्शन वेल्डिंगची दुकानं, त्यानंतर चपला दुरुस्तीची दुकानं, छत्र्या दुरुस्तीची दुकानं, बॅगा शिवणे, हे सगळं मला तासन तास बघायला आवडतं. सगळ्यात मजा त्याला. वी डू वन पॉडकास्ट जिथे मी फक्त ऐकते. 98.3 मिरचीवर माझं नाव आहे आरजे ज्ञानेश्वरी आणि आज माझ्या स्टुडिओमध्ये एक अशी व्यक्ती आहे विच म्हणजे मी आज खूप गप्पा मारल्यात त्याच्यासोबत ऑलरेडी ऑफ कॅमेरा, पण आय डिडंट टेल हिम दिस बिकॉज आय वॉन्टेड टू सेव्ह इट फॉर द पॉडकास्ट. पण आय रिअली अडमायर यू in terms of I find you firstly very intelligent. Thank you. I'm glad की मी हा मुखवटा very in a very successful way I managed to convince you that. No, but I mean I genuinely like मला असं वाटतं एक पहिली गोष्ट तर मला नेहमी असं वाटायचं की यार मी पुण्यात जन्माला यायला पाहिजे होते उगाचच एक मला for the longest time I've been feeling that. It's very Pune rare. people are gloating right now. A Mumbai girl saying that. म्हणून सो आणि माझं असं होतं की काही लोक जी पुण्याची मला माहिती होती एक तर हु आर इन दिस फील्ड आणि हु आर इंटेलिजंट आणि हु आर स्मार्ट आणि हु मेक द राईट चॉईसेस इन टर्म्स ऑफ देअर करिअर्स. तुम्ही सगळे मला असं वाटायचं की यार हे काय म्हणजे हा काय ग्रुप आहे यार, ही काय माणसं आहेत. सो त्याच्यामधला एक सुव्रत जोशी, वेलकम टू मिर्ची स्टुडिओज. आणि टू ॲक्च्युली अ लॉंग टाइम फॉर मी टू फायनली गेट टू हिअर. पण मला असं वाटतं की ताली हे निमित्त झालं आणि आय थॉट की ओके नाव आय हॅव टू लाईक दिस इज द टाइम, this is the moment. यही है वो समय. ताली has been getting a great response on social media for all obvious reasons. आणि तुझं कॅरेक्टर सुद्धा सगळ्यांना प्रचंड आवडतं. आय एम सो ग्लॅड टू सी सेपरेट पोस्ट मेड बाय पीपल अबाउट यू. आय वॉन्ट टू नो, जनरली मी हा प्रश्न विचारत नाही की यु नो हाऊ डिड यू एक्झॅक्टली गेट इन टू दिस प्रोजेक्ट, पण इन युअर केस मला खरंच ही स्टोरी माहीत नाहीये. सो आय रिअली वॉन्ट टू नो की हाऊ डिड यू लँड अप इन ताली. या सो ॲक्च्युली मी रवी सरांबरोबर जरी आधी अनन्या नावाच्या फिल्ममध्ये म्हणजे ते प्रोड्युसर होते, मी त्यांच्या फिल्ममध्ये काम केलेलं असलं तरी ही मला रवी सर किंवा पट्या माझा खूप जुना मित्र आहे क्षितिज पटवर्धन ज्याने लिहिलं आहे या कोणाकडनंच अप्रोच आला नाही. जी कास्टिंग कंपनी होती पराग मेहता कास्टिंग कंपनी ज्यांनी याचं कास्ट केलं आहे त्यांच्यातला एक असिस्टंट माझं एक नाटक बघायला पृथ्वी थिएटरला आला होता. मी हिंदी नाटक करत होतो जे वरुण ग्रोवरने लिहिलं होतं वगैरे वगैरे वगैरे. सो त्याने बघून मला एका त्याच्यातल्या छोट्याशा रोलसाठी बोलवलं आणि आय वॉज व्हेरी एक्सायटेड बिकॉज मला म्हणजे माझं ॲस्पिरेशनच ॲक्टर जेव्हा मला बनायचं होतं तेव्हा खूप लोकांचे वेगवेगळे आयडॉल्स असतात आणि आय थिंक दिस इज द फर्स्ट टाईम आय एम सेईंग. कारण तालीनंतर मी पण विचार करायला लागलो की बॉस मी नक्की का आलो ॲक्टिंगमध्ये किंवा माझे अर्ली इन्फ्लुएन्सेस काय आहेत. तर बऱ्याच जणांचे हिरो असतात अर्ली इन्फ्लुएन्सेस ॲक्टर्सचे किंवा हिरोईन्स असतात. माझे ॲक्च्युली अर्लिएस्ट इन्फ्लुएन्स हे दिलीप प्रभावळकर सर आहेत आणि त्यांचा हसवाफसवी मी बघितलं होतं. सो नाटक माझं पहिलं इन्फ्लुएन्स आहे ॲक्टिंगमध्ये येण्याचं आणि त्यातून हसवाफसवी. सो फॉर मी ॲक्टर इज समथिंग हू लाईक रिअली चेंजेस टॉप टू बॉटम फॉर एव्हरी कॅरेक्टर. तुमचे कपडे बदलतात, तुमचं दिसणं बदलतं, तुमचा मेकअप बदलतो. जेव्हा तसं होतं की मला वाटतं हां मी काहीतरी करतोय. सो आय वॉज व्हेरी एक्सायटेड वेन आय वॉज ऑल्सो कन्सिडर्ड ऑर कॉल फॉर अन ऑडिशन टू प्ले अ ट्रान्सजेंडर पर्सन बिकॉज आय रिअलाइज इज गोइंग टू बी अ लॉट मोर चॅलेंजिंग दॅन द प्रिव्हियस रोल्स आय हॅव डन. आणि मी गेलो आणि त्या छोट्या भूमिकेसाठी मी फक्त ऑडिशन दिली. मग त्यांना ती खूप आवडली. मग ते म्हणाले थांबा याची आपण मोठ्या याच्यासाठी ऑडिशन घेऊया आणि मग मी मोठ्या रोलसाठी दिली. ओके. आणि मी मोठ्या रोलसाठी दिलेली असताना त्यानं दिली मी विसरून गेलो आणि मी गोव्याला गेलो. आणि मी गोव्याला असताना माझी एक फिल्म गोष्ट एका पैठणीची आणि रवी सरांची एक फिल्म ही एकाच वेळी एका फेस्टिवलमध्ये होती. सो वी जस्ट हॅपन टू मीट ॲट अ स्क्रीनिंग इज वेन रवी सर्स वाईफ टोल्ड मी की अरे तू काय ऑडिशन दिली आहेस, आम्ही आजच पाहिली. आय वॉज लाईक आणि इवन देन रवी सर डिडंट टेल मी इफ आय एम सिलेक्टेड ऑर नॉट. देन आय हॅव टू गिव्ह 2 more ऑडिशन्स. Okay. So I actually gave 4 auditions to crack the role of Munna. So माझ्या बाबतीत नेपोटिझमचा प्रश्नच येत नाही, पण माझी थोडीफार जी काही इंडस्ट्रीत ओळख आहे त्याचा काही फायदा झाला नाही. आय हॅड टू गो थ्रू ब्लडी एव्हरी प्रोसेस दॅट वन हॅज टू गो थ्रू. ऑल्सो बिकॉज फेअर इनफ कारण
खूप पद्धतीच्या नटांना यांनी ह्या प्रोजेक्टसाठी ऑडिशन केलं होतं आणि ते स्वाभाविक आहे. त्याच्यात रिप्रेझेंटेशनचा पण अत्यंत व्हॅलिड मुद्दा आहे. माझ्यासाठी तो फार महत्त्वाचा आहे. सो त्यांनी काही ट्रान्सजेंडर व्यक्ती त्या रोलमध्ये घेता येईल का असाही विचार चालला होता. सो वी रिअली हॅड टू कन्व्हिन्स देम की अ पर्सन हू डझंट बिलॉंग टू दिस कल्चरल आयडेंटिटी, दिस जेंडर आयडेंटिटी कॅन ऑल्सो पुल समथिंग ऑफ लाईक दिस. राईट. बट लाईक वेन यू टॉक ऑफ डुईंग अ रोल एका ट्रान्सजेंडरचा, तर गेटअपमध्ये, मेकअपमध्ये इट्स स्टील डुएबल टू एन एक्सटेंट बिकॉज यू हॅव हेल्प. आय वॉन्ट टू आस्क यू की मेंटली, like mentality wise, to get into the shoes of a transgender person, how was it for you? इट वॉज व्हेरी इल्युमिनेटिंग. माझ्या आयुष्यात काही खूप मोठे बदल झाले त्याच्यामुळे. असं आहे की माझे अनेक LGBTQ+ कम्युनिटीतले मित्र पण आहेत. असेही मित्र आहेत की ज्यांनी ट्रान्सजेंडर लोकांबरोबर थिएटर केलं आहे, त्यांच्या आयुष्याविषयी थिएटर केलं आहे. सो आणि गप्पांमधनं, जनरल इंटरॅक्शनमधनं आय वॉज नॉट ॲज एलियन ॲज अदर लाईक लेमन अबाउट दिस वर्ल्ड. शिअर बिकॉज मी नाटकातला आहे, सिनेमातला आहे, आपलं थोडंसं जास्त एक्सपोजर असतं, थोडंसं आपले एन्काउंटर्स पण होण्याच्या सोशल स्पेसेस आपल्यासाठी जास्त असतात. प्लस मी नॉन बायनरी अनेक लोकांना भेटलो आहे, जी गोष्ट मला आत्ता UK राहून, UK जेव्हा मी होतो तेव्हा कळली वगैरे वगैरे. त्यातल्या काही एका नॉन बायनरी डेटिंग ॲपच्या एका ॲड फिल्ममध्ये मी कामही केलं आहे. आय प्लेड अन इंडियन गे मॅन इन इट वगैरे वगैरे. एनिवे, so but having said that, coming back to your question, I was not that alien to all this world, but still getting into it was more like what if situation, that what if I was there. आणि मग मला मी माझ्या आईला, माझ्या मैत्रिणींना, सखीला, या सगळ्यांना विचारायला लागलो की मला एक लक्षात आलं की मी पुरुष आहे पण मला स्त्री व्हावं असं वाटतंय, किंवा मी माझी आयडेंटिटी ही पुरुषपेक्षा वेगळ्या जेंडर आयडेंटिटीमध्ये स्वतःची आयडेंटिटी बघतो. सो आय स्टार्टेड सेइंग, तुझं व्हॉट मेक्स यू फील वुमन, Interesting. what makes you feel physically different than me? Of course, for the obvious reasons, like some organs that are totally different in male and female. But other than that, where does that lie? And I slowly started working on it. I started paying more attention to things to which generally women pay, but I don't. For example, keeping nails clean. Also, I started doing small things like कपड्यांच्या घड्या घालणं. ओके. जस्ट आय मीन आय एम मोर ऑर लेस क्लीन पर्सन, बट जस्ट दिस, मला असं कधी कधी सखीलाही मी म्हणतो की तुला हे कसं दिसतं, मला का दिसत नाही. सो स्टार्टेड पेईंग अटेन्शन. सो दॅट वॉट इफ सॉर्ट ऑफ जस्ट टूक ओव्हर मी फॉर अ फ्यू डेज. अँड ऑल्सो ॲज आय सेड, इल्युमिनेटिंग अशासाठी की मला कळलं की एक भारतात किंवा जगाच्या पाठीवर कुठेही एक सिस हेट मेल म्हणून जन्माला येणं, एक पुरुष म्हणून जन्माला येणं, हे किती प्रिव्हिलेज आहे. सच अ प्रिव्हिलेज्ड पोझिशन. बिकॉज जेव्हा तुम्ही वेगळ्या कुठल्याही जेंडरमध्ये जाता, इट्स व्हेरी डिफिकल्ट. म्हणजे आय डोंट वॉन्ट टू गो अँड अंडरलाईन, मे बी मी याच्याविषयी सविस्तर लिहीन, पण एक दोनदा असंही झालं की आमच्या सेट्सवर सगळ्या पद्धतीचे ॲक्टर्स होते ना, ट्रान्स कम्युनिटीतले पण ॲक्टर्स होते, काही हे सिस हेट मुली होत्या की ज्या ट्रान्सजेंडरचं काम करत होत्या. ऑफकोर्स सुष्मिता मॅम होती, मी होतो जो सिस हेट पुरुष आहे जो ट्रान्सजेंडरचं काम करतोय. सो नो वन न्यू ॲक्च्युली हूज हू, अँड वी वर ऑल आवर कॅरेक्टर्स. बट पीपल हू आर कमिंग फ्रॉम आउटसाईड, किंवा काही आम्ही रिअल लोकेशन्सला काम केलं तिथे, त्यांना काही माहीत नव्हतं शूटिंग चालू आहे, काय चालू आहे. The way they will look at me was very different than people will look at me on other sets. आणि ते दोन, म्हणजे एका लुकमध्ये आपल्याला कळतं की काय जगायला लागत असेल या कम्युनिटीतल्या लोकांना. इट इज बियॉन्ड माय कॉम्प्रिहेन्शन. सो आणि हे पहिल्या 1-2 दिवसातच घडल्यामुळे मला असं वाटतं की त्याचाही मला खूप फायदा झालाही नव्हे, कारण मला कळलं की व्हॉट दॅट कॅरेक्टर, माझ्या इमॅजिनेशन किंवा मी जे काही एक्सरसाइज केले होते आणि क्राफ्टचे वगैरे, त्याच्या खूप पलीकडे जाऊन याचं मॅग्निट्यूड काय हे कळलं मला.
आय एम शुअर. आणि मला वाटतं की काही महिन्यांआधी मी श्री गौरी सावंतचा इंटरव्ह्यू केला होता. लाईक इट वॉज नॉट युअर, इट वॉज आउटसाईड. ओ आणि इट वॉज नॉट अ व्हेरी रेग्युलर इंटरव्ह्यू फॉर मी. म्हणजे जनरली आपण जे करतो की ओके यू फाइंड इन्फॉर्मेशन, मग तुमच्या डोक्यात स्वाभाविकपणे काही प्रश्न येतात, मग तुम्ही ते विचारता. इन दिस केस व्हॉट आय आस्क्ड, द वे शी आन्सर्ड, आणि त्यातून म्हणजे मला वेळ लागायचा रे की पुढचं आता काय मी विचारू ह्याच्यानंतर. आय यूज टू गो लाईक ब्लँक इन द मिडल ऑफ द कॉन्व्हर्सेशन. बट तुझा रोल बघितल्यानंतर, तुझं काम बघितल्यानंतर, फॉर एक्झाम्पल ताली बघितल्यानंतरच फॉर दॅट मॅटर, अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या रिॲक्शन्स दिल्या आहेत. पीपल आर ओव्हरवेल्म्ड, पीपल आर शॉक, पीपल आर सरप्राईज, पीपल आर नॉट सरप्राईज, अ लॉट ऑफ थिंग्स आर हॅपनिंग. सगळ्या ज्या पद्धतीच्या रिॲक्शन्स येतात, एनी रिॲक्शन दॅट रिअली कॉट युअर आय फॉर यू एस्पेशली? No, actually, because all of them have been the same. I was a bit worried, आणि अजूनही म्हणजे तुझ्या मे बी या पॉडकास्ट थ्रू मला परत क्लिअर आउट करायचं आहे की परत आय एम स्टील लर्निंग. आय डोंट वॉन्ट टू टेक अवे एनीवन्स प्लॅटफॉर्म ऑर एनीवन्स माईक. सो रिप्रेझेंटेशनचा मुद्दा जो असतो की तुम्ही त्याच कम्युनिटीतले ॲक्टर्स का कास्ट करत नाही, हा एक जुना आणि महत्त्वाचा हे आहे. आणि त्याच्या आता खूप डिटेलमध्ये जाऊन आपल्याला त्याविषयी बोलायला लागेल. बट the only thing I want to say that I'm an ally, and it's just my way of saying that I support all the movements unconditionally. Right. Though I'm, पण there was one एक होतीच, एक ट्रोलिंग कमेंट होती, पण मला मजा अशी वाटते की त्या सगळ्याच्यात एकच कमेंट अशी ट्रोलिंगची आली. आणि त्या माणसाचं म्हणणं होतं, आणि इतकं सो स्टुपिड ना, म्हणजे लोक बोलतात सुद्धा इतके मूर्खासारखे बोलतात ना. तर त्याचं म्हणणं होतं, हां आता तुम्ही पण वोक झालात का, आणि तुम्ही पण असे स्लमडॉग मिलेनियरसारखे सिनेमे करायला लागलात का, की भारतात कसा अन्याय होतो तृतीयपंथीयांवर, परदेशात पण होतो वगैरे वगैरे, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. आय वॉज लाईक व्हॉट इज इवन टॉकिंग अबाउट. म्हणजे ह्या आर्ग्युमेंटलाच काही अर्थ नाही आहे. मी एक तर त्याला मी लिहिणार होतो, पण मी लिहिलं नाही, कारण मला असं वाटलं की येऊ दे सिरीज, आणि सिरीज विल स्पीक फॉर इट सेल्फ. पण दॅट पर्टिक्युलर कमेंट रिअली कॉट माय अटेन्शन. पण मला असं वाटतं की मला त्याविषयी अशासाठी बोलायला आवडेल, कारण अजूनही कोणाच्या मनात काही किंतू परंतु राहिला असेल, कोणी ताली बघितली नसेल, आणि बघूनही कोणाला अजून किंतू परंतु राहिला असेल याविषयी, तर त्यांना मला असं सांगायचं आहे की तुम्हाला असं वाटत असेल की परदेशी लोक परदेशात असे लढे द्यायला लागले नाहीत, तर ते अतिशय चुकीचं आहे. बरोबर, तिथेही लढे द्यायला लागलेत, यू आर 100% राईट. पण त्यावर मिल्क नावाची एक फार अप्रतिम फिल्म आली होती, त्या शॉन पेननी काम केलं होतं. आज 10-1 वर्षापूर्वीची फिल्म आहे, आणि ती अमेरिकेतले गे राईट्सचा पहिला लढा ज्याने दिला त्या हार्वे मिल्क नावाच्याच माणसाविषयीची आहे. हार्वे मिल्कच ना, मे बी मला पहिलं नाव कदाचित चुकत असेल. आणि ती इतकी अप्रतिम फिल्म आहे, आणि ती अगेन इट इज व्हेरी क्रिटिकल अबाउट द अमेरिकन सोसायटी ॲट दॅट पॉईंट ऑफ टाईम, ऑर लिगल सिस्टीम ॲट दॅट पॉईंट ऑफ टाईम. पण त्याला प्रचंड पुरस्कार मिळाले, अमेरिकेतही पुरस्कार मिळाले, आणि ग्लोबली पुरस्कार मिळाले. सो असं नाही आहे की परदेशातले लोक फक्त काहीतरी तुम्ही इकडची गरिबी दाखवलीत म्हणून ते तिकडचंही वास्तव दाखवलं तरी ते तितकंच काय म्हणतात त्याला, धाडसीपणे त्याचा स्वीकार करतात, आणि दे सेलिब्रेट. तालीबद्दल गप्पा मारल्या. आय ऑल्सो वॉन्ट टू नो अबाउट वन थिंग. जसं मी मगाशी म्हटलं की वी फाइंड यू ॲज अ व्हेरी इंटेलिजंट अँड स्मार्ट ॲक्टर. जेव्हा वेन आय लुक एट युअर जर्नी, मला हे विचारायचं, आय डिडंट नो दॅट यू आर फ्रॉम NSD. पहिली गोष्ट मला रिसेंटली कळलं. म्हणजे ओ माय गॉड, ओके. दी अदर डे चिन्मय मांडलेकर वॉज हिअर, आणि ही वॉज टॉकिंग अबाउट NSD. आणि मी 2 वेगवेगळ्या बाजू, ठीक आहे, एक तर हाऊ अमेझिंग इट इज, आणि त्यांनी ऑल्सो सेट की NSD तुम्हाला बिघडवतं, बिकॉज देन यू हॅव दिस एक्सपेक्टेशन की भाई मैं तो NSD से आ गया, नाउ द वर्ल्ड नीड्स टू बी रेडी फॉर माय स्किल, राईट, बिकॉज आय हॅव डन माय पार्ट. हाऊ वॉज NSD फॉर यू? खूपच सुंदर, आणि इट इज समथिंग दॅट चेंज्ड माय लाईफ. आता प्रत्येकाचा पिंड असतो. मी अशी व्यक्ती की मला ना गोष्टी डिमिस्टिफाय केलेल्या आवडतात. सो मला नेहमी वाटतं की अरे हा काहीतरी चांगलं करतोय, हा काय करतोय हे मला माहिती पाहिजे. सो या सगळ्या क्युरिओसिटीने मी म्हणजे आय रिअली वेंट NSD विथ अ व्हेरी क्लिअर माइंड, की जसं लोक इंजिनिअरिंगला जातात किंवा डॉक्टर शिकायला जातात, त्यांना माहीत असतं की मला डॉक्टर असं तुम्ही उठून नाही बनवू शकत, तर मला क्राफ्टच त्यातला आणि नॉलेजच पाहिजे. सो मी एकदम अत्यंत शार्प आणि फोकस्ड माइंडने NSDला गेलो होतो. त्यामुळे आय थिंक. आणि दुसरं एक चांगलं असं आलं की मी खूप लहान असताना गेलो. मी माझा बॅचलरचा रिझल्ट यायच्याही आधी माझा NSDचा रिझल्ट आला होता. ऑफकोर्स तुम्हाला बॅचलरची डिग्री पूर्ण झालेली दाखवायला लागते. सो मी परीक्षा दिली होती 3rd इयरची, आणि मग मी
NSDसाठी अप्लाय केलं होतं. पण त्यामुळे चांगलं काय झालं, बरेचदा लोक ते NSD खूप वेळा अप्लाय करतात आणि मग ते NSDत पोचेपर्यंत ते इतके थकलेले असतात आणि इतके वयस्कर झाले असतात, त्यांना वाटतं की आता आपली लढाई जिंकलेली आहे. ॲक्च्युली तिथे सुरुवात झाली असते. इट्स जस्ट क्लिअरिंग. जर तुम्ही मेडिकलच्या पहिल्या दिवशी म्हणाल की मी डॉक्टर झालो, तर काही असं कसं म्हणजे ना, इट इज द फर्स्ट डे ऑफ बिंग स्टडिंग मेडिसिन. सो पीपल जनरली गो इन टू NSD अँड ते स्टॉप. आय हॅव सीन so many of my batchmates or like juniors or seniors, they just stopped after going to NSD. So for me NSD was a big change because I was very young and I was like मला हे पण हवंय, मला हे पण हवंय, मला हे पण हवंय, मला हे पण हवंय. आणि मी ऑलमोस्ट लाईक माकडं कशी तोंडात शेंगदाणे भरून घेतात आणि नंतर काढून ते. सो मला असं वाटतं की NSDतून मी तेवढं घेतलंय, आता त्यातनं मी त्याचं काय चांगलं वाईट करीन, जे मी क्राफ्ट घेतलाय दॅट इज टोटली ऑन टू माय कपॅसिटी अँड द काइंड ऑफ अपॉर्च्युनिटीज आय जनरेट अँड ऑल्सो द अपॉर्च्युनिटीज आय गेट. राईट. पण सुव्रत, यू कम अक्रॉस एज अ व्हेरी क्युरियस पर्सन. हाऊ डू यू सॅटिस्फाय युअर क्युरिओसिटी? आय एम व्हेरी अनॉइंग. सो माझ्यात आणि सखीत खूप एक जोक आहे, एक असं मीम आहे की ज्याच्यात रात्री उशिरा असा नवरा काहीतरी फोनमध्ये खूप बघत बसलाय आणि बायको अशी बघते आणि तिला दिसत नाही नवरा काय फोनमध्ये बघतोय आणि ती म्हणते की हा नक्की दुसऱ्या मुलींचे प्रोफाईल चेकआउट करत असणार. आणि ॲक्च्युली रियालिटी अशी असते की येऊन बघितलं तर मी काहीतरी मॅप्स बघत असतो किंवा काहीतरी पॉप्युलर सायन्स चॅनल्स बघत असतो की एक साधारणपणे आत्ता आजच कुठल्या 3 ग्रहांचा शोध लागलाय आणि मग इथून पृथ्वी आपल्या सूर्यमालेपासून एक 650 प्रकाशवर्ष दूर एक असा आपल्याला एक प्लॅनेट मिळाला आहे की विच हॅज अ ॲटमॉस्फिअर विच इज स्लाइटली क्लोजर टू अर्थ आणि मे बी तिथे तुम्हाला एलियन लाईफ मिळू शकते, पण तिथे पोचायला आपल्याला 600 प्रकाश वर्ष लागतील वगैरे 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 अँड ऑल ऑफ इट. सो इन दॅट सेन्स आय एम प्रिटी गीक, बट डेफिनेटली आय कीप रीडिंग न्यू स्टफ. आणि लास्ट 5 इयर्स मला भयंकर पॉप्युलर सायन्समध्ये रस निर्माण झाला आहे आणि माझा पुढची इच्छा अशी आहे जी मी सारखी बोलून दाखवतोय आणि मला असं वाटतं की मी मॅनिफेस्ट पण करतोय. आय रिअली वॉन्ट टू बी द ब्रिज बिटवीन द पॉप्युलर सायन्स आणि मराठी लोक. सो मराठीत मला असं वाटतं की खूप कमी याविषयी माहिती आहे आणि आपल्या असं पॉप्युलर इमॅजिनेशनमध्ये नाही आहे सायन्स. त्यामुळे आपल्याकडे सायन्स फिक्शन वगैरे वर्क होत नाही कारण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीतच नसतात. आपण मगाशी बोलत होतो तर फॉर ऑल दोज पीपल वॉचिंग ना, दिस इज अ लिटल BTS. आम्ही मगाशी साधारण भाजी खरेदीवरती एक 15 मिनिटं बोललो विथ अटमोस्ट इंटरेस्ट. ठीक आहे. तर हे तुझं काय वेड आहे भाजी खरेदी करण्याचं किंवा दीज लिटिल थिंग्स? लाईक मी इंद्रजित सोबतच्या तुझ्या पॉडकास्टमध्ये तू कंगवा साफ करण्याबद्दल बोललास आणि माझं झालं की यही है भाई, ये चाहिए, ये सबको रिलेट हुआ ना, वही मैं बोल रहा हूं. मी गिरगावमध्ये चाळीत राहते, मी बाल्कनीमध्ये कंगवे साफ केलेत यार. कारण खूप वेळ जातो त्यात, पण ते किती सॅटिस्फाईड आय नो, बट व्हॉट इज दिस अबाउट भाजी आणि दीज लिटिल थिंग्स? तू कुठून व्हॉट आर युअर कोर मेमरीज विथ ऑल दीज थिंग्स? आय थिंक माझं काय झालं, आय कम फ्रॉम अ फॅमिली वेअर माय आई बाबा दोघेही नोकरी करायचे, बट दे गेव मी अ लॉट ऑफ इंडिपेंडन्स. सो अ लॉट ऑफ टाइम मी एकट्याने स्पेंड केलाय. सो माझ्या सगळ्यात माझ्या पालकांनी सगळ्यात चांगलं काय केलं तर त्यांनी मला काही करायला नाही म्हटलं नाही. तर त्याच्यामुळे मी स्वतःहून खूप चुका केल्या आणि स्वतःच शिकलो. त्यामुळे आय हॅड अ लॉट ऑफ फ्री टाईम. आणि बाय द व्हर्च्यू ऑफ बिंग क्युरियस ऑर लाईक यू से, मी नाही म्हणत आहे पण तू म्हणतेस इंटेलिजंट, मला अभ्यास काही कधी फार करावा लागला नाही. कारण शाळेचा अभ्यास मला नेहमीच सोपा वाटत आलाय. मला असं हे काय अभ्यास आहे, ह्याला काय करायला लागतं. तो मी असंच करायचो आणि मला बरे मार्कही पडायचे. त्यामुळे वेळ खूप असायचा माझ्याकडे. त्याच्यात नाही सगळं आलंय. भाज्यांचं ऑब्सेशन तिथून आलंय की माझी आई उत्तम स्वयंपाक करते, पण हे वाक्य म्हणणं फार योग्य नाही कारण प्रत्येकालाच वाटतं आपली आई चांगला स्वयंपाक करते, पण माझी आई खरंच करते. एनिवे, तर मला स्वतःला स्वयंपाक करायला खूप आवडतो. सो दॅट्स वाय आय लव्ह बाईंग व्हेजेस. आणि मी नॉन व्हेजिटेरियन पण खातो, पण मला आय लव्ह एव्हरी व्हेजिटेबल ऑलमोस्ट. वाव. लाईक लिटरली, लाईक पीपल जज मी. लाईक बरेच जणांकडे आपण सासूरवाडीला गेलो की कसं असं गोडधोड करतात, आमच्या जावयाला हे आवडतं. तर माझी सासूबाई, माझ्या सासूबाई शुभांगी गोखले या ॲक्च्युली शेपूची भाजी करतात. वाव. आय लव्ह शेपू. किती चांगली भाजी असते. ट्रू. व्हेरी अनपॉप्युलर ओपिनियन, व्हेरी अनपॉप्युलर पण आहे, मला खरंच आवडतं. पण आता उगाच ते
शेपूचंच तुम्ही लेमन अँड ड्रिल डिप केलं किंवा सम लेमन बटर सॉस विथ सम ड्रिल ऑन इट की लोकांना लगेच हे वाटतं. ड्रिल म्हणजे काय असतं तेच असतं, शेपूच असतं. शेपू ओजी, ठीक शेपू आहे, इज ओजी. शेपू इज ओजी. शेपू खाल्ला पाहिजे, अमेझिंग लागते भाजी. आय अग्री टू दॅट. आय लव्ह शेपू. एनिवे, पण व्हॉट आर युअर अदर अशा लोकांना वियर्ड वाटणाऱ्या बट व्हॉट यू एन्जॉय डुईंग यार? म्हणजे लोक जज करो काही फरक पडत नाही. मला असं म्हणजे मला असं जे लोकांना असं डिस्कम्फर्ट वाटतं ना त्या ॲडव्हेंचरमध्ये मला जायला खूप आवडतं. लाईक व्हॉट? लाईक मला माहीत नाही म्हणजे असं असतं ना की आता माझ्याकडे पैसे आहेत तर आता मी कशाला रेल्वेने प्रवास करू. तर माझं असं उलटं असतं. मला खूप आवडतं असं डिस्कम्फर्टमध्ये जायला किंवा मला असं अजूनही मला जाता आलं तर एस टीमधनं जायला आवडेल. वाव. कारण मला तिथे जसे लोक दिसतात जसे असतात तसं कुठेच बघायला मिळत नाही असं वाटतं मला खूप. आणि मला ते खूप आवडतं. मला माहीत नाही आता अजूनही लोकांना आवडतं पण आय गेट अ वियर्ड सॅटिस्फॅक्शन. वेल्डिंगची दुकानं, त्यानंतर चपला दुरुस्तीची दुकानं, छत्र्या दुरुस्तीची दुकानं, बॅगा शिवणे, हे सगळं मला तासनतास बघायला आवडतं. मला सगळ्यात आवडतं म्हणजे गवंडी काम. आय कॅन वॉच इट फॉर आवर्स अँड आवर्स. सो सॅटिस्फाईंग. यू जस्ट सेट ते वाळू टाकतात, ते मिक्स करतात, ते असं लावतात, मग ती भिंत बांधली जाते. आय डोंट नो इफ पीपल लाईक इट. आय लव्ह दॅट. अँड देन द वेल्डिंग. सो माझ्या बाबांना मी लहान असताना मला आठवतं आमच्या घरातून बाहेर पडल्यानंतर एक वेल्डिंगचं दुकान होतं तर ते मी तासनतास बघत राहायचो. तर एकदा आईला कळलं तर मी आईला म्हटलं मला गॉगल घे. कशासाठी? तर ते असं शायनिंग मारायला नाही, ते वेल्डिंग बघ. वाव, क्वाईट ड्रीम्स अशाव्यात तर अशा. टॉकिंग अबाउट गोष्ट एका पैठणीची, एक राष्ट्रीय पुरस्कार विजेती फिल्म आणि आय हॅव सीन द फिल्म, आय लव्हड इट. बट वेन इट केम टू द थिएटर्स, यू नो द काइंड ऑफ एक्सपेक्टेशन मला पण जे होतं की अरे दिस फिल्म इट हॅज वन ब्लडी नॅशनल अवॉर्ड, लाईक वेअर आर यू? व्हॉट डू यू थिंक? लाईक डिड यू एव्हर थिंक की का लोक यु नो आर नॉट कमिंग टू द थिएटर? भारत कसं आहे, भारत इज लाईक इज अ व्हेरी मल्टीकल्चरल. म्हणजे आपण सगळे म्हणून एक आहोत पण प्रत्येक रिजनचं वेगवेगळं सबकल्चर्स पण आहेत. तर महाराष्ट्राचं पर्टिक्युलरली मला असं वाटतं की आपल्याकडे त्या अर्थाने ज्याला सिनेमा बघण्याची जी अशी एक म्हणजे जसं पॉप्युलर कल्चरमध्ये कसं असतं ना की कोई तो मूवी देखते. तर ते कोई तो मूवी देखते म्हणजे काय, युअर आयडिया ऑफ एन्जॉयमेंट अँड फन और एंटरटेनमेंट इज यू गो टू थिएटर और जो कोई फिल्म लगी है वो देख लो. लोक आधी थिएटरमध्ये जातात मग डिसाईड करतात कुठला पिक्चर बघायचा. याला म्हणतात कोई तो मूवी देखताय. चल ना कोई तो मूवी देखताय, यू गो अँड कोणसी देखे. त्या पद्धतीचं मूव्ही व्ह्यूविंग कल्चर महाराष्ट्रात तसं नाही आहे. ते आपल्याला रुजवायला पाहिजे जर आपण त्याचा व्यवसाय करत असू तर. शेवटी कसं आहे की सगळेच काही सगळ्या गोष्टी आज ज्या आपण कन्झ्युम करतो त्या करत नव्हते. म्हणजे नाटकाचं सुद्धा मला असं वाटतं की नाटकाचं आत्ता जे आमचं अमर फोटो स्टुडिओ चांगलं चाललं असेल तर आम्ही आमच्या मागच्या नाट्य व्यवसाय करणाऱ्या पिढ्यांचे मनापासून आभार मानले पाहिजेत. कारण अर्थातच म्हणजे त्यांनी पेरलंय ते उगवलेलं आम्ही खातोय. प्रभाकर पणशीकरांसारखे किंवा त्या काळातले अनेक व्यावसायिक नाट्य निर्मात्यांनी जे थोर होते पण त्यांचा व्यवसायाचा दृष्टिकोन इतका चांगला होता की त्यांनी प्रत्येक गावात एक चांगलं थिएटर करून घेतलं. लोक तिथे किंवा आत्ता प्रशांत दामले सरांसारखे आमच्या आधीच्या पिढीतले ज्येष्ठ लोक आहेत, हे आम्ही भाग्यवान आहोत की ते आहेत. पण ते जाऊन तिथे ऑडियन्स तयार करतायत. तसा सिनेमाचा ऑडियन्स जेव्हा फक्त काही शहरांपुरता मर्यादित न राहता 2 टायर सिटीजमध्ये आणि छोट्या छोट्या गावांमध्ये जेव्हा लोकांना सिनेमा बघायची एकतर मुभा मिळेल, म्हणजे त्यांना चांगली मोनोस्क्रीन थिएटर का होईना पण तिथे एक बेसिक कपॅसिटी असलेली आणि सुखसोयी असलेली सिनेमाची थिएटर जेव्हा उभी राहतील महाराष्ट्रभर कानाकोपऱ्यात आणि तिथे कन्सिस्टंटली आपण चांगला दर्जेदार मराठी सिनेमा दाखवत राहू तेव्हा बदल होतील. आता याला एक पिढी जाईल, 5-7 वर्ष जातील, पण ऑर्गनाइज्ड एफर्ट्स केले पाहिजेत. पण असं मला वाटतं. पण अर्थात याला अनेक कंगोरे असू शकतात आणि हॅव्हिंग सेड दॅट मी यावर एक्सपर्ट नाही, हे माझं मत आहे आणि ते चुकीचं असू शकतं आणि आय एम रेडी टू बी करेक्टेड. वन लास्ट थिंग आय वॉन्ट टू डू. एक छोटासा काय म्हणूया, एक मी असं डिझाईन केलंय जिथे मी तुला काही इमोशन्स सांगणार आहे आणि यू टेल मी युअर कोर मेमरी विथ दॅट इमोशन. सो लेट्स स्टार्ट विथ भीती.
नाव आय फाइंड इट व्हेरी फनी. बट माझे बाबा खूप प्रँकस्टर होते. म्हणजे ॲक्च्युली ते प्रँकस्टर होते. तर माझे बाबा माझी कळ काढायला आपण असं लहान मुलांचं करतो ना, मला सांगितलं होतं की रात्री 10-11 नंतर फ्रीज उघडायचं नाही. कारण असा एक हात येतो किंवा असं नुसतं मनात विचार करायचा की मला आत्ता आईस्क्रीम हवं आहे आणि फ्रीज उघडायचा की असा एक हात बाहेर येतो आणि तू मला आईस्क्रीम देतो. सो दिस हँड कमिंग आउट ऑफ फ्रीज रेफ्रिजरेटर इज माय कोर मेमरी फॉर फिअर. माय गॉड, आता नाही मला भीती वाटत. ऑफकोर्स आय लाफ इट आउट. पण दॅट्स क्रेझी आणि व्हेरी वियर्ड. इट्स फनी. इट्स फनी ऑफ असं एक कोर्स. हात की सो रॅन्डम ऑल्सो. थंड पाण्याची बाटली असं म्हणून मनात विचार करून दादा एक हात तुम्हाला थंड पाण्याची बाटली देतोय. ओके, नेक्स्ट आश्चर्य. हिमालय पहिल्यांदा मी पाहिला तेव्हा म्हणजे आश्चर्याच्याही पुढचं होतं. पण म्हणजे आपण असं सांगतात ना की हिमालय हा विशाल पर्वत आहे वगैरे असं भूगोलाच्या पुस्तकात लिहिलं असतं किंवा एखादी कविता असते आणि मग किंवा आपण एक काही डोंगर काढलेले असतात. पण 7वीत असताना माझ्या आईबाबांनी मला ट्रेकला पाठवलं होतं हिमालयात आणि मी पहिल्यांदा पाहिला ना तर तेव्हा अशक्य आहे ते प्रकरण. कोणी बघितलं आणि आपण खूपच भाग्यवान होतो आपण भारतासारख्या देशात जन्माला आलोय. कारण NSDने मला दुसरं काय दिलं तर मला प्रत्येक राज्यातला एक मित्र दिला. माझा काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून मणिपूरपर्यंत लिटरली प्रत्येक राज्यात एक मित्र आहे. खूप आनंद म्हणजे प्रचंड आनंद. हा आत्ता मी खूप आनंदात आहे. डेफिनेटली आनंदात आहे. पण या वेन आय गॉट सिलेक्टेड फॉर NSD वॉज डेफिनेटली किंवा आता लेटेस्ट याच्यात गेल्या वर्षी पैठणीला नॅशनल अवॉर्ड मिळालं. So that was definitely one of the high points of my life for sure. Wow, lovely. Last प्रेम. अर्थातच आत्ता पटकन सखी येतं मनात. पण मला अजून आठवतं माझ्या शाळेतली पहिली क्रश जी होती आणि तेव्हा फर्स्ट टाइम आय फेल्ट लव्ह फॉर समवन म्हणजे असं विच इज ॲडल्ट लव्ह. इज लाईक इट. And you are in a very weird age where you are infatuated, you are attracted, but you are also feeling those butterflies. So आम्ही एका ट्रिपला गेलो होतो आणि you know it's that moment. So they say that it takes you 4.5 minutes to fall in love. Technically, Really? yeah. What? म्हणजे झालेलं असतं. Of course, then you decide what. But that is just one study says. We don't have to like buy it. That's what they say. But then that first nazar and I just had a crush on this girl for like good 3.5 years and I was crazy, like crazily obsessed. But I still remember की उटीला आम्ही चाललो होतो आणि शाळेची ट्रिप होती आणि आम्ही जात होतो आणि एका ते असे पूर्वी अँटिक शॉप्स अजूनही असतात पण आता थोडी त्यांची रया गेली आहे कारण आता मॉल्स वगैरे आल्यामुळे पीपल डोंट गो टू दोज हँडीक्राफ्ट शॉप्स. पण ते असं उटीच्या कुठल्या तरी रस्त्यावर असं मध्येच असं एक चहा टपरी आणि एक हँडीक्राफ्ट शॉप होतं जिथे सगळेजण आत गेले होते. आणि दॅट्स द फर्स्ट टाइम वेन आय सॉ हर बिकॉज शी वॉज 1 year junior to me in school आणि असं. And I saw and then you suddenly something clicks and it's so like suddenly आणि मग मी I suddenly felt this dip म्हणजे I was high also but I was a dip also आणि ते सगळं गडबडलं माझं सगळं ब्लर झालं. I was like, what is happening to me? I got so nervous. My palms became sweaty. I came back आणि मला अजूनही आठवतंय मी गेलो आणि बसमध्ये मागे जाऊन एकटाच याच्यात बसलो. Because I was so scared that I felt something like this for a girl. Like, How oh wonderful. God. And I went back and I sat. And very weird. So that girl was wearing a black polo neck sweater. I still remember. अँड अनदर माझ्या एका मित्राने पण ब्लॅक पोलो नेक स्वेटर घातला होता आणि आय केप्ट हॅव्हिंग दिस ग्लिच फॉर लाईक फुल डे कारण त्याने पण तो घातला होता आणि लाईक जस्ट रिमूव्ह दिस बिकॉज ओनली शी शुड बी वेअरिंग दिस राईट नाव. आय हॅव अ व्हेरी विविड मेमरी. या दॅट्स लव्ह. या क्वाईट अ मेमरी आय मस्ट से. थँक्यू सो मच सुव्रत. मला खूप मजा आली तुझ्याशी गप्पा मारून. सेम हिअर. आणि देर आर सो मेनी थिंग्स दॅट वी डिस्कस. मला वाटतं दिस इज दॅट वन पॉडकास्ट जो पॉडकास्ट सुरू होण्याच्या आधी पण आम्ही सुरू केलेला आणि मला वाटतं झाल्यानंतर पण चालू राहिला. इट्स ऑन गोईंग कॉन्व्हर्सेशन बट आय एम शुअर there is lots to talk to you very honestly आणि I'll be lying if I say की माझं झालंय सगळं विचारून. ठीक आहे. सो आय एम गोना रॅप इट अप आत्ता पुरतं बट आय एम शुअर की आपण
डेडिकेटेडली फक्त नाटक आणि डेडिकेटेडली फक्त फिल्म आणि डेडिकेटेडली आय डोंट नो व्हॉट नॉट फ्रॉम युअर पॉप्युलर सायन्स त्यात सगळ्यात मला मजा सगळ्यात मजा त्याला वी डू वन पॉडकास्ट जिथे मी फक्त ऐकते आणि सुव्रत इज टेलिंग मी गोष्टी मराठीत अबाउट पॉप्युलर सायन्स अँड ब्लोईंग माय माइंड ऑर समथिंग. तर असं आपण एक करूया डेफिनेटली. थँक्यू सो मच. विश यू ऑल द व्हेरी बेस्ट. तालीसाठी अर्थातच पण फॉर ऑल युअर एक्सपेरिमेंटेटिव्ह प्लेज एज वेल बिकॉज वी रिअली वॉन्ट टू वॉच यू इन थिएटर्स. नाटकामध्ये सुद्धा, फिल्म्समध्ये सुद्धा, सिरीजमध्ये सुद्धा, मालिकांमध्ये सुद्धा. बेसिकली तुझ्याकडे दिवसच असू नयेत राहिलेले ही आमची इच्छा आहे. नाही आहेत फॉर्च्युनेटली आता पुढचे 4-5 महिने तरी नाही आहेत. लवली. सो थँक्यू सो मच वन्स अगेन आणि ऑल द बेस्ट. थँक्यू.